निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। प्राचार्य प्र. श्री डोरले यांनी अनुवाद केलेल्या हिंदू आणि हिंदू समाज या पुस्तकातील मी हिंदू म्हणून मला अभिमानच आहे या उतार्याचे अभिवाचन आज मी करणार आहे। अभिमानी हिंदू, आपले पूर्वज महान होते याचे आपल्याला पुन्हा स्मरण करणे आवश्यक आहे। आम्हाला ही महत्वाची गोष्ट लक्षात घेणे जरुरीचे आहे की आम्ही कोणाची संतान आहोत, कोणत्या तत्वाचे पाईक आहोत, आमच्या धमन्यांमधून कोणाचे रक्त वाहते आहे। आमच्या पूर्वजांनी भूतकाळात जे महान कार्य केले त्यावर आमची श्रद्धा पाहिजे। ती श्रद्धा व प्राचीनतम गौरवाची चिरंतन प्रेरणा या दोन गोष्टींच्या आधारावर आम्ही पहिल्यापेक्षाही अधिक श्रेष्ठ व महान भारताची निर्मिती केली पाहिजे। लक्षात ठेवा, कोणतीही व्यक्ती ज्यावेळी स्वतःची घृणा करायला लागते समजावे की त्याचा अंतिम क्षण जवळ आला आहे। जेव्हा कुणाला स्वतःच्या पूर्वजांची लाज वाटायला लागते त्यावेळी समजावे की त्याचा विनाश समीप आला आहे। मी स्वतः हिंदू समाजातील कनिष्ठ जातीमधील एक आहे, तरी सुद्धा मला माझ्या जातीचा आणि पूर्वजांचा सार्थ अभिमान आहे। स्वतःला हिंदू म्हणून घेण्यात मला गौरव वाटतो। मला याचा अभिमान आहे की मी तुमचा एक सामान्य सेवक आहे। अशा लोकांचा देशबंधू मी आहे की जगाच्या दृष्टीने अलौकिक असामान्य असणाऱ्या ऋषींची जी संतानं आहेत, वारसदार आहेत, याचा मला सार्थ अभिमान वाटतो। म्हणून बंधूंनो, स्वतःवर श्रद्धा ठेवा, आपल्या पूर्वजांचा सार्थ अभिमान बाळगा, त्यांच्याबद्दल गौरवाची भावना बाळगा। त्यांची आपल्याला लाज वाटावी असे काहीही नाही, उलट त्याबद्दल कृतज्ञता बाळगा। परक्यांचे अंधानुकरण करू नका। भारत आणि भारतीय परंपरा यांवर विश्वास ठेवा। शक्तिशाली, आशावादी व निर्भय बना। लक्षात असू द्या की हिंदूंना इतरांपासून घेण्यासारखे असे फार थोडे आहे, पण देण्यासारखे मात्र अपरिमित आहे। माझ्या धर्माचा मला अभिमान आहे। हा असा धर्म आहे की ज्याने संपूर्ण विश्वाला सहिष्णुता आणि विश्वात्मक एकता या दोन गोष्टी शिकवल्या आहेत। आपण हिंदू लोक केवळ विश्वात्मक ऐक्य आणि सहिष्णुता यांवरच विश्वास ठेवत नाही, तर सर्व धर्म सत्यच आहेत असे समजतो। मला माझ्या राष्ट्राचाही अभिमान आहे। हे असे राष्ट्र आहे की ज्या राष्ट्राने जगातील सर्व धर्मांना आणि पीडित असहाय्य लोकांना उदार आश्रय दिलेला आहे। मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही शुद्ध मनाने आणि हृदयाने अत्याचारापासून वाचलेल्या उर्वरित यहुदी लोकांना सामावून घेतले। हे सर्व लोक दक्षिण भारतात आहेत। ज्यावेळी अत्याचारी रोमन लोकांनी त्यांच्या पवित्र मंदिरांचा विध्वंस केला होता, माझ्याच धर्मानी व राष्ट्रांनी महान झोरोस्ट्रियन राष्ट्रातील उर्वरित पारसी लोकांना उदारमताने येथेच आश्रय दिला होता। अशा धर्माचा व राष्ट्राचा मला अभिमान आहे। मुख्य प्रवाहातच रहा। हे हिंदूंनो, तुम्ही आपल्या धर्मापासून वेगळे का होऊ इच्छिता? आपला महान व अमोल ठेवा असलेले हिंदू हे नाव स्वीकारण्यास तुम्हाला लाज का वाटते? हे देवतांच्या संतानांनो, माझ्या देशबांधवांनो, आपल्या राष्ट्राचे हे जहाज युगानुयुगे सभ्यतेचा सर्वत्र प्रसार करण्याचे कार्य करीत आले आहे व त्याने आपल्या अमूल्य रत्नभांडाराने अखिल जगाला समृद्ध केले आहे। गौरवाने भरलेल्या कित्येक शतकांपासून आपल्या राष्ट्ररूपी जहाजाने लक्षावधी जीवांना सर्व दुःखातून पार करून जीवन सागराच्या पैलतीरी पोहोचवले आहे। पण आज त्यात एखादे छिद्र पडून ते आपल्याच दोषांमुळे व अन्य एखाद्या कारणामुळे नादुरुस्त झाले आहे।
अशा वेळी त्यातून प्रवास करणाऱ्या तुम्हा लोकांचे कर्तव्य काय आहे? तुम्ही त्याला शिव्याशाप देत बसाल काय? आपसात भांडत राहाल काय? तुम्ही सर्वजण एक होऊन व आपल्या प्रयत्नांची शर्त करून ही छिद्रे बुजवणार नाही काय? आपण सर्वच जण आपल्या हृदयातील रक्त या कार्यासाठी आनंदाने अर्पण करूया आणि जर या प्रयत्नात आपण अयशस्वी झालो तर सर्वजण एकत्रच बुडू व नष्ट होऊया. असे झाले तरी आपल्या ओठांवर कृतज्ञतेचे शब्द असोत, निंदेचे शब्द नसोत. आपण हिंदू आहोत. माझे शब्द लक्षात ठेवा की जेव्हा हिंदू हे नाव ऐकताच तुमच्यात शक्तीचा विजयसारखा संचार होईल तेव्हाच तुम्ही खरे हिंदू आहात असे मानले जाईल. जेव्हा हिंदू हे नाव धारण करणाऱ्या कोणाही व्यक्तीचे दुःख पाहून तुमचे हृदय व्यथित होईल व तुमच्याच मुलाचे दुःख पाहून तुम्हाला जसा कळवळा येतो तसाच तुम्हाला प्रत्येक हिंदू विषयी वाटू लागेल तेव्हाच तुम्ही खरे हिंदू आहात असे म्हणता येईल. हिंदू समाजाचे महान गुरु गोविंद सिंहांप्रमाणे हिंदू लोकांसाठी सर्व प्रकारच्या आपत्ती सहन करण्यास जेव्हा तुम्ही तयार व्हाल तेव्हाच तुम्ही खरे हिंदू आहात असे म्हणता येईल. गुरु गोविंद सिंहांना त्यांच्या प्रांतातून बाहेर घालवून देण्यात आले होते. त्यांनी धर्माच्या रक्षणार्थ आक्रमकांविरुद्ध लढण्यात स्वतःचे रक्त सांडले होते. त्यांचे पुत्र त्यांच्या समोर रणांगणावर मारले गेले होते. पण ज्यांच्यासाठी त्यांनी स्वतःचे व आपल्या प्रिय पुत्रांचे रक्त सांडले त्यांनीच त्यांचा त्याग केला आणि मग हा जखमी सिंह आपल्या कार्यक्षेत्रातून बाहेर पडला व दक्षिणेत येऊन त्यांनी आपला देह ठेवला. पण कृतज्ञपणे ज्यांनी त्यांचा त्याग केला त्यांच्याबद्दल निंदेचा एक अपशब्दही काढला नाही. मी सांगतो ते लक्षात ठेवा की आपल्या देशाचे तुम्हाला काही भले करावयाचे असेल तर तुमच्यापैकी प्रत्येकाला गुरु गोविंद सिंह बनावे लागेल. आपल्या देशबांधवात तुम्हाला हजारो दोष दिसत असतीलही पण त्यांचे हिंदू रक्त ध्यानी घ्या. त्यांनी तुमचे सर्व प्रकारे अनिष्ट करण्याचा प्रयत्न केला तरी प्रथम त्यांची ईश्वर म्हणून आराधना करा. त्यांच्यापैकी प्रत्येकाने तुम्हाला शिव्याशाप दिले तरी तुम्ही त्यांच्याशी प्रेमानेच बोला. त्यांनी तुम्हाला बाहेर काढून दिले तरी त्या नरकेसरी गुरु गोविंद सिंहांप्रमाणे कार्यक्षेत्रातून शांतपणे बाहेर पडून मृत्यूची प्रतीक्षा करा. असाच मनुष्य हिंदू या नावास पात्र आहे. असा आदर्श आपल्यापुढे सदैव असावयास हवा. आपले सर्व भेद व कलह यांना आपण मूठमाती देऊया आणि प्रेमाचा हा महान प्रवाह आपण सर्वत्र पसरवूया. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म.प्र.वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.